ठाकरे शिवसेनेची धगधगती तोफ म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यात ओळख असलेले अतुल रावराणे तब्बल 20 दिवसांनंतर सिंधुदुर्गात परतलेत। उमेदवारी न मिळाल्यानं नाराज असलेले रावराणे अद्यापही प्रचारात सक्रिय झाले नाहीत। सध्याची त्यांची भूमिका वेट अँड वॉचची अशीच असल्यानं पक्षासाठी ती किती हानिकारक ठरणार आहे हे येणाऱ्या काळात सांगणार आहे। अतुल रावराणे हे गेली 14 वर्ष सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकारणात सक्रिय आहेत। राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून जिल्ह्यात राजकीय कारकिर्दीला त्यांनी 2010 पासून प्रारंभ केला। त्यानंतर 2014 ला त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून कणकवली विधानसभा लढली होती। तुटपुंजा संघटनेच्या जीवावर त्यांनी विरोधकांना चांगलीच टफ फाईट दिली। त्यानंतर काही महिन्यांनंतर रावराणे यांनी मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून भाजपात प्रवेश केला। भाजपात असताना त्यांनी कणकवली विधानसभेत चांगला जम बसवला होता। प्रमोद जठार यांच्या पराभवानंतर भाजपच्या पडत्या काळात ते संघटनेसाठी आधार बनले होते। जिल्ह्यात नारायण राणेंचा झंझावात असताना देखील वैभववाडी पंचायत समितीत भाजपची सत्ता आली। ही सत्ता आणण्यात त्यांचा मोठा वाटा होता। भाजपसाठी संकटमोचक ठरलेले रावराणे हे 2019 ला कणकवली विधानसभेसाठी दावेदार मानले जात होते। मात्र त्याचवेळी राणेंनी भाजपात प्रवेश केला। राणेंच्या प्रवेशानंतर त्यांनी भाजपची साथ सोडून त्यावेळच्या एकसंध शिवसेनेत प्रवेश केला। गेली 5 वर्ष शिवसेनेत काम केलं। थेट राणे आणि राणे कुटुंबियांना अंगावर घेण्याचं काम त्यांनी सातत्यानं केलं। राणेंच्या प्रत्येक टीकेला त्यांनी सडेतोड उत्तर दिलं। त्यावेळी ठाकरे शिवसेनेकडून त्यांना उमेदवारी मिळेल असं वाटत होतं। त्यांचं नावही चर्चेत होतं। मात्र ऐनवेळी त्यांचं नाव मागे पडून संदेश पारकर यांच्या नावाची घोषणा झाली। त्यानंतर रावराणे हे नाराज झाले। त्यांनी थेट पक्षाच्या कार्यक्रमाकडेच पाठ फिरवली। मागील 20 दिवस ते राजकारणापासून अलिप्त राहिले होते। अखेर रविवारी ते सिंधुदुर्ग जिल्ह्यात परतले। ते गावी परतले खरे, मात्र त्यांची नाराजी अद्याप दूर झाली नाही। त्यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना अप्रत्यक्षपणे बरंच काही सांगून गेले। जिल्ह्यात एक व्यक्ती संघटनेचा मालक बनते हे त्यांचं वाक्य त्यांच्या मनातील खदखद व्यक्त करणारी आहे। त्या इलेक्शनमध्ये त्या वेळेला संघटनेसाठी पूर्ण वेळ आपण दिलेला आहे आणि एवढं दिल्यानंतर ज्यावेळेला पक्षाकडनं आपल्याला उमेदवारी देण्यात आली नाही त्याला साहजिकच आहे, प्रत्येकाला हे दुःख हे होणार, मानसिक ताण हा येणारच। तर त्याच्यामुळे मी थोडे दिवस अलिप्त राहिलो। संघटनेमध्ये ज्यावेळेला आपण काम करतो त्या संघटनेमध्ये सर्वांना बरोबर घेऊन चालावं लागतं। कोणी संघटनेचा मालक बनू पाहत असेल किंवा जिल्ह्याचा कोण मालक बनू पाहत असेल तर ते होऊ नये आणि सर्वांना बरोबर घेऊन चाललं पाहिजे। त्याच्यासाठी मी माझ्या सर्व सहकाऱ्यांना भेटणार आहे, कारण या सर्वांचं माझ्यावर प्रेम आहे, यांचा माझ्यावर विश्वास आहे। ती नेमकी व्यक्ती कोण, त्यावर पक्ष संघटना काय निर्णय घेते हेही महत्त्वाचं असणार आहे। तसेच 2 दिवसात पक्षप्रमुख उद्धव ठाकरेही सिंधुदुर्ग जिल्ह्यात येत आहेत। ते रावराणेंची नाराजी दूर करणार का, की ठाकरे सेनेतील ही धुसफूस अशीच राहणार? ती तशीच राहिली तर ठाकरेंसाठी 23 तारीख काय निर्णय घेऊन येईल हे ठरवणार आहे। श्रीधर साळुंखे, कोकणसाद लाईव्ह, वैभववाडी। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल।